हॅलो फ्रेंड्स, आय एम स्नेहल. वेलकम टू रेसिपी बाय स्नेहल. किती भयंकर उन्हाळा आहे ना, आणि अशा या कडक उन्हामध्ये जर थंडगार पेय मिळालं तर चला मग आज मी तुम्हाला एका थंडगार मॉकटेलची रेसिपी सांगते, ज्याचं नाव आहे वर्जिन मोइतो. यासाठी लागणारे साहित्य आहे आईस क्यूब, पुदिना, साखर, लिंबू, मीठ, पाणी आणि सोडा वॉटर. सर्वप्रथम आपल्याला शुगर सिरप बनवायचं आहे. यासाठी मी एका पातेल्यामध्ये 4 चमचे साखर घेतली आहे. यामध्ये साखर भिजेल इतपत पाणी घालणार आहे. याला आपण एकसारखं ढवळून घ्यायचंय. आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आपलं शुगर सिरप तयार झालं आहे. हे थंड करण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून ठेवतेय. आता मी खलबत्त्यामध्ये काही पुदिन्याची पानं, लिंबाच्या फोडी आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आता हे आपल्याला ठेचून घ्यायचंय. आता हे ठेचलेलं मिश्रण आपल्याला एका ग्लासमध्ये काढायचंय. आता मी त्यामध्ये 3 ते 4 चमचे शुगर सिरप घालतेय. आता यामध्ये मी थोडं थंड पाणी ॲड करते. त्यात आपण आईस क्यूब्स घालणार आहोत. यामध्ये सोडा वॉटर घातलं की थंडगार रिफ्रेशिंग वर्जिन मोइतो तयार. वाव, अमेझिंग. हा जो काही पुदिना आणि लिंबाचा सुगंध दरवळतोय ना, आहाहा, कमाल, बहार. काय मग, कशी वाटली रेसिपी? तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा अभिप्राय आम्हाला तुमच्या कमेंट्सद्वारे नक्की कळवा. सी यू सून. बाय बाय.